बरेच रवा. आजच्या लाईव्हचं कारण आहे उद्या उद्या नाही, मंगळवारी आहे अष्टमी आणि बुधवारी आहे नवमी. तर अष्टमी आणि नवमीला आपण कन्यापूजन करतो. त्या दिवशी त्यांना म्हणजे कन्यांना बोलवतात. त्याची सविस्तर माहिती पुढे देऊया आणि करता करता. त्याचीच आज रेसिपी दाखवतो. म्हटलं की आपण उपासाचे पदार्थ तर 2-4 दाखवलेले आहेत. तर आता त्याच्या निमित्ताने कन्यापूजन जे आहे अष्टमी, नवमीचं त्याची रेसिपी आणि त्याचं महत्त्व. तर आता करता आपण अजूनपर्यंत कोण लाईव्ह आलेले नाहीये, तरी पण आपण सुरुवात करूया लाईव्हला. चला, आता सुरुवात कुठून व्हायला पाहिजे? साहित्यापासून. चला. हं. आता हे साहित्य. रवा घेतलाय मी 1 वाटी. 1 वाटी दूध. पूर्ण दुधात सुद्धा करू शकता. त्यानंतर साखर घेतली, ही वेलची पावडर जी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे आणि आपले ड्रायफ्रूट. आवश्यकतेनुसार तुम्ही काही घालू शकता ड्रायफ्रूट. चारोळी म्हणा, पिस्ता म्हणा खिरीमध्ये. आणि आपण आता खीर करणार आहोत. त्यासाठी मी घेते कढई. रवा जास्त घ्यायचा नाही खिरीला, कमीच घ्यायचा. भले मी वाटी भरून घेतलाय, पण त्यातला पण मी कमीच घेणार आहे. कारण रवा फुलतो. हां, आणि बरोबर. दाटसर होते. तसा हां. तांदळाचा जसा होतो तशी रव्याची खीर पण दाटसरच होते. हां. आणि जर कोणाला काही विचारायचं असेल, काही प्रश्न असेल, आज आपल्याला दोघांनाच मॅनेज करायचंय. आता मी कढई तापवते. कढईतच शक्यतो मी खीर करते कारण ही जाड गुळाची आहे आणि दुधाचे वगैरे प्रकार ढवळायला वगैरे बरी पडते ती. कढई तापते आपली. चालू झाला की नाही? झाला. झाला चालू. हे काय इथे हाय, हाय करतायत. हं. गुरु पाटील लिहितायत, हाय मॅडम. हाय, यू आर लुकिंग ब्युटिफुल. थँक यू. तुमच्या वतीने मीच बोलली. आवाज म्यूटवर करा. कढई चांगली तापू दे. बघा कढई अजून तापलेली नाही आहे. हँडल तरी नाहीये आणि पाणीही सुकलं नाहीये कारण ही जाड बुडाची कढई आहे. आता खीर म्हटली ना रव्याची की तुम्ही आवडीनुसार काही त्यात घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर ड्रायफ्रूट सोडून फक्त रवा घालू शकतो, दूध पावडर घालू शकतो. त्याने खीर तुमची दाटसर होते. फक्त 2-3 चमच्यातच रवा घातला तरी होऊ शकतं. हं. कढई तापली. मी 2 चमचे तूप घालून घेते आणि त्याच्यात आपले हे ड्रायफ्रूट आहेत ते घेते तळून. आता कन्यापूजनाबद्दल माहिती तुम्ही देतात ती देऊ शकता? हां. थोडी. कन्यापूजन का केले जाते? आता माझं कन्यापूजनच्या आधी मी माझा अनुभव सांगते. हां. मी लहान होती तेव्हा आमच्या इथे बोलवायचे. बरं आम्ही कशा 6च्या 6 बहिणी ना, मग बोलवायचे. मग सकाळी ना केस वगैरे धुवून अगदी सकाळ सकाळ जावं लागतं ना आणि मग ती लोक ना ह्याची गव्हाची खीर द्यायची. थांबा जरा टेक्निकल एरर आलाय. थांबा जरा. हां, गव्हाची खीर. गव्हाची खीर द्यायची. हां. मी आता जरा हे रवा कॅमेरा घालून घेते मी. व्यवस्थित करते. हां. चला. ड्रायफ्रूट भाजून मी घेतलंय आणि आता हे रवा घालते त्याच तुपात. हे बघा. हे चमचे ना मी बरोबर 5 घेतलेले आहे. हे बघा 4 घेतलेले आता 5वं टाकते. आपल्या विरारमध्ये सध्या रेड अलर्ट जारी केलेलो आहे. काल रात्रीपासून भरपूर पाऊस पडता. आणि मग ना ती लोक बोलवायचे आणि आम्ही मग जायचो पोवानी. आम्ही आपले असं आमच्या घरात सगळे गावकऱ्यांची कन्या 6 कन्या, मग बाकीचे 3 शोधा असं व्हायचं. मग आम्ही सकाळच उठून केस धुवून आणि आमची घेऊन जायची आणि मस्त आपले आरामात जाऊन आपली ती लोक पूजा करायचे. पाय धुवायचे आमच्या घरात जेवच्या आधी आणि नंतर मग ते पाय पुसायचे. डोक्यावर वाईट तेल लावायचे, खोबरेल तेल.
हा. सवासणींका तर आता म्हणजे सवासणींका नाही कुवारणींका. कुवारणींका. आणि आता आकवारीन कशी होईल तिका मासिक धर्म येत नाही ती म्हणजे किती 1 वर्षापासून ते वर्षापासून 10 12 10 वर्षापर्यंत. वर्षापर्यंत कारण हा. आता 12 वर्षाच्या पोरींका पण मासिक धर्म हा येतात. म्हणजे 10 वर्षापर्यंत हा. ज्यांना पिरियड्स येत नाही ना ते. आणि कन्यापूजन म्हणजे काय, दुर्गे मातेच्या रूपामध्ये आपण लहान मुलींना बघतो आणि त्यांची पूजा करतो आणि त्यांना आपण म्हणजे बोलतात ना, त्यांचं आवडतं नैवेद्य जसं आपण देवीला अर्पण करतो तसा त्यांना अर्पण करतो. आणि आजचा नैवेद्य आपला आहे खीर आणि पुरी. तर आता त्याचं साहित्य वहिनी आता मगाशी जे लेट आले असतील त्यांच्यासाठी सांगा. आपण किती 1 वाटी शिरा वाटी घेतलाय. रवा घेतला तर त्याच्यात मी 7 चमचे रवा घेतलाय, छोटे आपले पोह्याचे चमचे. हा 1 वाटी दूध घेतलाय, शक्यतो मी दुधात नाही पाण्यातच मला चांगली वाटते ती खीर. आणि ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी साखर घेतली आणि वेलची वाटून आणि ड्रायफ्रूट जे आवडतात ते मी असे आधी तळून घेतले. 2 चमचे तूप टाकलं फक्त मी आणि त्याच्यात आता त्याच तुपामध्ये मी हा रवा भाजून घेते. 6 चमचे पोह्याचे रवा घेतलाय. हा. आणि गॅस बारीक करून आपल्याला हा रवा पहिला भाजून घ्यायचा आहे, कारण कच्चा राहिला तर रवा बाजतो. आता कोणतरी आलंय. दार उघडाच होता. नाही, मी बंद केलं. सासूबाई गेली ना म्हणून. आता मी काय घालते माहितीये, पाणी घालते. होय तुम्ही उकळता पाणी सुद्धा घालू शकता. हे साधा पाणी आहे मी घालते. आता हे किती कप पाणी घातला? आता त्या वाटीच्या मानाने ना 4 वाटी पाणी आहे. ज्या वाटी मी दूध घेते ना त्या 4 वाटी पाणी. म्हणजे 5 चमचे आपलं रवो 6 चमचे तर 4 वाटी पाणी घेऊ पया. जी वाटी दूध घेतले, दूध आता नाही टाकायचा. कुठल्याही तुम्ही जर तुमच्याकडे मी मागेच सांगितलेले शेवयाच्या खीरीत बिना दुधाची जर तुमका करूची आहे म्हणजे कमी दुधाची तर असा करा. कारण बरेच जण गरीब होते त्यांना दूध परवडायचा नाही. ज्यांच्याकडे नाही गाई आपले म्हशी नाही त्यांना दूध परवडायचा नाही. मग अशी पाण्यात जरी खीर केली तरी बरी होता ती. आता सध्या आपण दुधात दाखवतोय. दूध नाही, अर्ध दूध अर्ध पाणी. मी दूध 1च वाटी घेतलेलं आहे. मी दुधात हे नाही दोन्ही टाकत. मिक्स हा. करून. आता ही साखर घालून घेऊया आपण. जेवढं रव घेतलंय ना त्याच्या अर्धी त्याच्या दुप्पट साखर किती ह्याच्यात पाणी येतलं आणि खीर दाटसर होतली. आता हे बघा या तांब्यामध्ये किती वाटी पाणी रवलं असं 3 वाटी होय ना. मग आता अजून आता 2 वाटी पाणी घेऊचा. घेत आहे पाणी. आणि हे 1 वाटी असं दूध. जास्त दुधातली पण असं चांगली लागत नाही. रव्याची खीर आहे ना जास्त दुधात करायचीच नाही, खूपच गोड होता. दिसतंय इथून दिसत आहे. चला आता हे बघा, याला उकळी यायला लागली आहे. आर्या लिहिते हाय. आर्या वाराडकर. अजून पाणी लागणार आहे. पाणी मी बोलली ना या 3च वाट्या झालेल्या आहे. अजून आपल्याला 6-7 वाटी तरी पाणी लागणार आहे. नंतर शेवटाला जेव्हा कड येईल तेव्हा आपण शेवटाला दूध टाकू. हे घ्या, अजून 1-2 वाटी पाणी आहे. आता बघा अंदाज पंचे किती लागणार आहे ते. बरोबर मी 5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता आपलं हे 1 वाटी दूध. तर साखर सुद्धा मी घालून घेतलेली आहे. जे आताच जॉईन झाले त्यांना सांगते मी 6 चमचे रवा घेतला आणि ड्रायफ्रूट तळले 2 चमचे तुपात. त्याच तुपात मी रवा 2-3 मिनिटं भाजून घेतला आणि मग मी पाणी ओतलं. बरोबर 5 वाटी पाणी ओतलंय म्हणजे 1 चमचा 1 वाटी समजा आणि 6वी वाटी आपली दुधाची. आणि त्याला 1 वाटी साखर घातली आहे मी. आता इथे रव्याला आपल्या चांगली कड येऊ दे, पण मी बारीकच आच केली, थोडीशी मोठी करते कारण दूध ओतलं ना की आपण रव्याची आच थोडी कमी करू शकतो. आता बाहेर येतं ना खीर, अशी पूर्ण बाहेर येणार. आणि कधी पण आहे ना कन्यापूजन करते वेळी तुम्ही आपण बाकीच्या दिवशी रव्याच्या खीरीत किंचित मीठ टाकतो कारण का गोडाला
बॅलन्स होतं ते. हम्म. पण ह्या खिरीमध्ये आणि पुरीमध्ये मीठ टाकायचं नाही. काय काही ठिकाणी म्हणजे काय काय ठिकाणी कशाला आमच्या आईने गावी केलेलं उपास नवरात्रीचे सोडले तेव्हा चण्याच्या भाजीमध्ये कांदा लसूण टोमॅटो काही न वापरता फक्त खोबऱ्याचं वाटण आणि आपला लाल मसाला मिरची पावडर तेवढंच घालून चण्याची ही भाजी केली जाते, लाल चण्याची भाजी. आणि तसा शुक्रवार असेल तर लाल चण्याची भाजी असतेच असते हमखास. त्याचाही नैवेद्य असतो म्हणजे खीर पुरी आणि चण्याची भाजी. हम्म. तसं मुलं कशी चणा म्हटलं तर असं आवडीने खात नाही ना. हा, छोटी चणे तर हा मुलगी 2-3 वर्षाची वर्षाची मुलं असेल तर असते ती हा कशी खाणार? मग खीर पुरी आपली त्याला लावून खाऊ शकते. खाऊ शकते हा. आणि खीरपुरी ही आवडता पदार्थ आहे ना, त्याच्यामुळे ते आवडीने खाल्लं जातं. असं म्हणतात कन्यापूजन केल्यामध्ये मुळे ना घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. आणि खरंच आहे देवीचा आशीर्वाद आपल्याला कोणत्या रूपात मिळावा तर लहान मुली या देवीच्या रूपाने आपण पूजतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो. त्याच्यासाठी खरं म्हणजे कन्यापूजन केलं जातं आणि अष्टमी आणि नवमीच्याच दिवशी करतात. बाकी एरवी म्हणतात ना दुसऱ्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केला जात नाही. नवमी आणि अष्टमी आणि नवमीलाच. आणि यावर्षी तर 10 दिवस आलंय. 10 दिवस आलेले. हा, ह्या वर्षी 10 दिवस दसरा हा आणि या 10व्या पहिल्या दिवशी आहे. गावीला सांगितलंय एखाद दिवशी 23 आणि 24 दोन्ही माळी एकत्र आल्या होत्या त्यामुळे एक दिवस वाढलेला आहे. हा, आणि अशी खीर ना अशी म्हणजे कोणीतरी अशी ढवळत राहिली पाहिजे, नाहीतर खालून लागते पण. आणि मग पाणी जर जास्त झालं असेल, जसं दूध टाकल्यानंतर मी सांगितलं ना, असं पूर्ण वरून उतू जातं. कारण ती खीर ढवळतात तोपर्यंत मी हे पीठ मळूची तयारी करते. हे सगळं साहित्य जवळ घेतलेला जात असा. आणि मी ही बघा 1 वाटी रवा भिजत घातलेले. पुरीमध्ये रवा भिजून घाला मस्त पुऱ्या होतात एकदम मऊसूत आणि पांढऱ्या शुभ्र होतात. अगदी लालट नाही होत. आपल्या गव्हाच्या थोड्या लालसर बदामी रंगाच्या होतात. आता हे ड्रायफ्रूट आहेत ते सुद्धा घालून घेऊया. आता ह्याच्या पटकन होते हा, रव्याची खीर, झटपट होते. पण लागते पण टेस्टी हा. आणि शिजायला काही रवा जास्त शिजायला वेळ नाही लागत, त्याच्यामुळे रव्याची खीर आणि पुरी. फक्त आता थोडं भाजून घ्या 2-3 मिनिटं. आता बघा ती दाटसर तशीच झाली. आता मी दूध घालून घेते. दूध हे तुमच्या हा, इच्छेप्रमाणे. इच्छेप्रमाणे. आणि हा, तुम्हाला पूर्ण दुधाचं करायचे असेल तरी चालेल. पूर्ण दुधात सुद्धा ही खीर करू शकता. आणि हे कसं होतं, दूध म्हणजे रवा आहे ना तो दूध आणि पाणी आहे ना ते आकसून घेतो. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं होईल तेवढी पातळ करा, कारण नंतर मग ती घट्ट घट्ट होत जाते. जशी जशी ती खीर थंड होत जाते ना तशी तशी घट्ट घट्ट होत जाते. आता वहिनी तिथे पुरीची तयारी करते, तर तुमका मी दाखवतंय की त्या पुरीच्या साहित्यासाठी पुरी म्हणजे आपली अशी नरम. साध्या गव्हाच्या हा, पिठाचीच पुरी. पण त्या पुरीसाठी तुम्ही असं एक दिवस रवा भिजत घालून बघा. तसं वड्यात सुद्धा घालतं. मी केलंय ती रेसिपी. आता तर जाऊन नक्की बघा. त्याच्या दरम्यान आपली वड्याची रेसिपी तरी बघतात. थांबा आता तिथे दाखवते. गॅस मी बारीक करते का जरा कड येऊ नये. हे बघा, गव्हाचा पीठ किंवा कुठला पण पीठ पहिला चाळून घेऊया. हा नुसता मैद्याच्या सुद्धा करतात हा पुऱ्या, पण त्या थोड्या कडक होतात. लहान मुलींसाठी आपण गव्हाचं पीठ तुम्ही अर्ध गव्हाचं आणि अर्ध मैदा वापरला तरी चालेल, पण आपण गव्हाचंच पीठ घेतो. आणि मी तिथे मागे पण आपल्या दसऱ्याच्या व्हिडिओत सांगितलं होतं की गव्हाच्या पिठाच्या कुठल्या पुऱ्या चांगल्या होतात. तर तुम्ही बाहेरचं जे विकतचं पीठ आणलं ना त्याच्या पुऱ्या हमखास चांगल्या होतात. करून बघायचं त्या पिठाच्या एकदा. आम्ही एकदा प्रवासाला त्या घेऊन गेलेलो, म्हणजे जीवदानीला आम्ही गेलेलो तेव्हा आईच्या ठिकाणी. तेव्हा आम्ही पुरी घेऊन गेलेलो. म्हणजे काय आता डोंगर उतरल्यावर भूक लागते उपासाची तर काय खाऊया. मग म्हणूनच होता दर्शन घेऊन येईल की खाली मी खातेले. तर मी पुरी आणि चण्याची भाजी आता पण कोण जीवदानीला जात असतील होय तर होय. नवरात्रीमध्ये 9 दिवसात. काल माझी मैत्रीण गेलेली, आराध्याची मम्मी गेली होती. ट्रेन कशी वर जाता आणि कसं होतं तिने दर्शन घेतल्या. गर्दी खूप असेल. आता कशी कोणी येऊन जाऊ शकता वयस्कर पण लोक, कारण तिथे आता ट्रेन झालेली आहे. आम्ही आमच्या सासूला सुद्धा घेऊन गेलेलो. आता ह्याच्यात बघा मीठ नाही घालायचंय कधी पण. मी आधीच सांगितलंय तुम्हाला मीठ घालायचं नाही. हा रवा आहे तो मी घालून घेते. रवा आधी भिजत ठेवला. हा, तुम्ही ह्याच्यामध्ये सुका रवा सुद्धा 2 चमचे घातला तरी चालेल. पण असं एकदा करून बघा मस्त, म्हणजे मैद्याची गरज होत नाही तुम्हाला. हेमलता ताई लिहिते दोघी छान दिसताय, थँक्यू. आता असं मीठ न घालता आजचा रंग हा
पण मी आपला रंग हे नाही केला, फॉलो नाही केला. कारण माझ्याकडे आता साडी नव्हती, तर म्हटलं कशाला परत खर्च करा. त्याच्यामुळे मी आपला ब्लू कलर घातला. कलर कलर कोणता पण असू दे, देवीची स्वच्छ भक्ती. वस्त्र पाहिजे हां. फक्त. आणि आणि असं देवी काय नाही, हां. ज्याला त्याला असेल तर घाला. आम्ही पहिल्याच हां. व्हिडिओ लाईव्ह मध्ये सांगितलं होतं की तुम्हाला जर असेल आणि वाटतं की हां. घालावं तर घाला. तर तुम्ही घाला. आता थोडं थोडं पाणी करून मी पीठ मळून घेते. तिथे आपल्या खिरीला उकळी येते बारीक आचेवर छान. हां, त्याला असं बारीक ठेवलंय म्हणजे कसं त्यातलं काही उतू जाणार नाही म्हणून. आणि चवतू जाणार नाही म्हणून त्यामध्ये चमचा असं रोवून ठेवायचं. म्हणजे कधीच दूध वगैरे असेल तर ओतू जात नाही. दूध काय आपली डाळ सुद्धा चमचा रोवून ठेवलं तर ओतू जात नाही. म्हणतात ना कुकर मध्ये बघा काय वतून जायत असतात तर चमचा टाकून ठेवतात. मग ओतू जात नाही. तर थोडं आणि थोडं कोणाला काही प्रश्न असतील, काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही खाली लिहू शकता. जे आम्हाला माहिती आहे ते आम्ही नक्की सांगू. आता जे काय-काय जण 9 दिवस नवरात्रीचा 9 दिवसाचा जे उपास धरतायत त्यांनी आवर्जून कन्यापूजन पण करतात हां. हो हो. हां, म्हणजे कसं माझ्या जाऊबाईंनी धरलाय 2 नंबर जाऊबाईंनी. धरलाय का? होय होय. 9 दिवसाचा? हा 9 दिवसाचाच काही धरलाय. न फक्त खाता पिता? नाही फराळ करते फक्त एक टाइम. हां. जेवत नाही पण फराळ करते. ओके, ओके. जेवत नाहीये पण फराळ करते. हां. हां, कारण असं जमणार पण नाही ना. हां. सध्याचं वातावरण जरा नरम-गरम आहे ना. त्याच्यामुळे आपली तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही उपास करायचा. जसं आणि मी सांगितलं ना तुम्ही रंगही फॉलो करू शकत नाही ना तसं तुम्ही उपासही काही कंपल्सरी नाही. तुमची भक्ती पाहिजे त्याच्यावर मनापासून अगदी पूर्ण. असं काही नाही की कुठलाही देव सांगत नाही की माझा उपास करा वगैरे. पण तुम्हाला जर आवड आहे तर नक्की करा. पण आपल्या तब्येतीची आधी काळजी घेणं प्रथम. आपला देह देव आहे. हां, त्याच्यामुळे आपली तब्येत सांभाळून आता ही खीर मला वाटतं जवळ-जवळ होत आली आहे कारण मला ह्याचा सुगंध येतोय छान असा. सुगंध आता वेलची हां. हळदीचा. हां, रवा असा म्हणजे घातल्यानंतर जो सुगंध येतो, शिजला की जो सुगंध येतो ना साखर आणि रवा मिक्स झाल्यानंतर, हे बघा सुगंध. कारण आपण कसं हा नैवेद्य दाखवणार आहोत ना, त्याच्यामुळे आपण ह्याची चव नाही घेऊ शकत. तर सुगंधाने पण आपण ओळखतो ना, की पदार्थ तयार झाला की नाही. आता रामा सावंत लिहितायत परबिनीनु जय कोकण, येव्हा कोकण आपलं जाते. काय सांगायची गोष्ट, कोकण तर आपलंच हा. होय होय. आम्ही येतोच. आणि त्याच्यानंतर आजचं म्हणजे सांगायची गोष्ट अशीच आहे, की कन्यापूजनाला 9 मुलींना बोलावलं जातं. जसं मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं, आता जे लेट जॉइन झाले असेल त्यांच्यासाठी सांगतो. कन्यापूजन करायचं असेल 9 मुलींना. जर तुमच्याकडे 9 मुली मिळत नसतील, काही-काही ठिकाणी मिळत पण नाही हां, तर मग तुम्ही 5 मुली अशा पण 7 बोलवू मुली. शकता. 7 मुली, 5-7 असा जो विषम अंक असतो ना, 1, 3, 5, 7, 9 ह्या विषम अंकामध्ये तुम्हाला जेवढ्या मुली भेटतील ना, एक तर मिळेलच एवढं नक्कीच आहे. तर एकीची तर एकी तुम्ही एकीचं पूजन करू शकता आणि तिला आवडीचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही खीर पुरी म्हणा किंवा चणा म्हणा, जे काही असेल ना आवडीचं, एक 2-4 पदार्थ बनवायचे. म्हणजे जेणेकरून एक नाही खाल्ला तर एक तरी खाईल. कारण खाऊन तृप्त होणं हे खरं गरजेचं असतं. त्याच्यानंतर तिला जे म्हणजे बोलतात ना, जसं वहिनीने सांगितलं एंट्रीला तिचे हात-पाय धुवायचे आणि तिला आतमध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर तिची पूजा करायची, तिला नैवेद्य दाखवायचा आणि जाताना बसायला. हां. हां. चटई अंतरा किंवा हां. पाटावर द्या. हां. चादर अंतरा स्वच्छ असेल ती. म्हणजे ती देवीच आपल्या घरी दारात असते. हां. हे समजा आणि द्या. आणि त्याच्यानंतर तिला म्हणजे जाताना तिला काहीतरी तिच्या आवडीचं म्हणजे जो शृंगार असतो देवीचा, म्हणजे जसं की आता टिकली ते कोणी म्हणा. टिपी लावतात. आमका तेव्हा हं. रुमाल द्यायचे, चापा द्यायचे. हां. मस्त असे. टिकले द्यायचे, टिकले असं द्यायचे. असं म्हणजे जे काही असेल ना. ते टिकले नाही हां. हो, गंधक द्यायचे. गंधक. कोण हां, नाही. हां, हां. ते सप्तरंगी माका हां. काय आवडायचे. मी अशी लावायचे होय. भागा का? हां, तसं म्हणजे जो सप्तशृंगार असतं म्हणजे शृंगाराच्या ज्या वस्तू असतात ना, त्या तुम्ही द्यायचं आणि एक केळं किंवा फळ असं नैवेद्यासाठी द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही पैसे पण काही-काही जण देतात म्हणजे होय, होय. जेणेकरून एका अगदीच आता हां, पावसा पाण्याचा नाही जमला काय आज हां, तर ₹10.15 असं म्हणजे हां. ₹11.15 असं देऊ शकतात. देऊ शकतात जेणेकरून तुम्ही त्या पैशामधून ती ऐपतीनुसार तुमचा जा देऊचा ना त्या देऊ शकतात. म्हणजे असं काही नाही की पैसे दिले तर जास्त देऊ पडे. जेवढं हां, फक्त सव्वाच्या रूपाने द्यायचे. ₹11.15 हां. असे ₹5.25 असे द्यायचे. आणि नंतर पाया पडायचं आणि आता मग म्हणतात परबिनी आता 4 आणे चलत नाही. आता झालेली आहे अशा प्रकारे आपली खीर. हां. ताटभर किती झाली आहे ती आता हे वर बघ. घेऊन दाखव. हां, थांबा दाखवते आता ते म्हणजे असं. 6 चमच्यात आणि हां. 5 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध. त्याच्यामध्ये आपली खीर किती दाटसर झाली आणि पांढरी शुभ्र. हां, ही बघा. भले रवं भाजलं तरी म्हणजे तुम्ही म्हणशाल दुधाचीच पांढरी होता
पण नाही, पाण्याची सुद्धा खीर पांढरी होते. हे बघा आणि ही आता मी तुमका दाखवते एवढी जाडसर बता जसं मी हा. सांगलं ना नंतर नंतर नाही तर आकसत जातली परत ही. आकसतली ती हा. सुकली की मग तिचे असे वडे कापूचे लागतात. म्हणून त्याच्यामुळे मी आता करून घेते गॅस बंद. आणि वेलची पावडर टाकून झाकण मार म्हणजे मस्त सुगंध हा येतो. तिच्यात साखर भरपूर आणि वेलची कमी असा झाला. सॉरी. आता ही बघा ही खीर आपली अशी मस्त अशी झालेली आहे. आता खीर झाकून ठेवले आणि पुऱ्या आपल्या गरम गरम होईपर्यंत पीठ पण तिथे मळून झालेलं हा आहे. हे बघा तिथे पीठ मळून ठेवलेलं आहे. खाली आमच्या आरती सुरू आहे. देवीची. देवीची आरती सुरू आहे मंडपामध्ये. त्याच्यासाठी मुलं आणि आई गेलेली आहे आरतीला. नाही तर मग मध्ये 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 येत राहतात. आता मग आरती सुरू आहे तर मी पण आता बोलते. करूया उदो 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 अंबाबाईचा मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा घेऊया नाद दर्शनाचा उदो उदो करूया उदो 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 अंबाबाईचा उदो चला अंबाबाईचं खरंच आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही जिथे बघाल ना तिथे तुम्हाला म्हणजे सगळेजण कलर फॉलो करून मस्त मस्त छान छान साड्या कुर्ती ड्रेस घालून मस्त दिसतायत. सगळ्याजणी खूप छान नटतात आणि आवर्जून बोलतात ना आनंदाने हा सण नवरात्रीचे 9 दिवस करतात आरती करतात. त्याच्यानंतर स्टेटसला ठेवलंय माझ्या मैत्रिणी सांगतोय पूरो प्लॅटफॉर्म हा ट्रेनचा हा बाकी पण करतात करतात आजकाल आमचे हे करतायत ना मी नाही करत आहे पण हे नक्की आवर्जून करतात. मला आज विचारून गेले हो आज कोणता कलर आहे मी म्हटलं ऑरेंज आणि उद्या कोणता आहे तर मी त्यांना सांगितलं उद्या मोरपिसी ग्रीन आहे मोरपिसी तर म्हणतात मोरपिसी ग्रीन आता मला बघावं लागेल. रामा ग्रीन आहे रामा ग्रीन हा रामा ग्रीन असा त्यांचा शर्ट त्या दिवशी आहे घेऊन गेले हा घेऊन गेले शर्ट ते होतं ना ते आवर्जून घेऊन गेले. आता खीर झालेली आहे तर त्याच्यावर मी झाकण ठेवते म्हणजे कशी ती गरम हा हा आता हे हँडल मला उचलता येतो नाही तर तुम्ही म्हणाल थंड. आता ह्याला 6 चमचेच रवो आणि 5 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध आता कोण जॉईन झाला असाच आणि एवढीच वाटी काचेची होती ती भरून साखर. लाईव्ह म्हणून तो दरवाजा राहिलेला. बर्थडे आज सर्वांना संध्याकाळी जेवायला वगैरे यायचं. संध्याकाळी आहे ना किती वाजता म्हणजे केक कटिंग किती वाजता. हा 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 लाईव्ह चालू आहे ना म्हणून तो दरवाजा उघडा राहिला असं झालं. हा नाही तर हा नाही कळलं हा लक्षात आलं पण हा हा चालेल हा आता आलं गावून नाही बघितलं माहिती. आता ते इन्व्हिटेशन आलेलं आहे आज संध्याकाळी जेवण म्हणजे जेवण म्हणजे आमच्या समोरच्या काकी आहेत ना त्यांचा 6वा बर्थडे आहे. माई काकी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच्यासाठी हा त्याच्या माई काकींचा वाढदिवस आहे 6वा बर्थडे त्याच्यासाठीच त्यांनी सांगितलं की संध्याकाळी केक कटिंग नाही आल्या आता मगाशी त्यांनी सांगितलं ना हा हा त्यांचा 6वा बर्थडे आहे तर ते सेलिब्रेट करतायत त्याच्यासाठी ते सांगायला आलेले काका. मध्ये मध्ये लाईव्ह मध्ये तुम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं आता तुम्ही पण यावा. हा माई आमच्या समोरच असं काय नाही ताई भरपूर चांगल्या हा स्वागत आणि अशा वेळेस म्हणतात ना त्या रूपात तुम्ही जेव्हा धर्माचाच रूप असतात येतात देवी असतात काही ताई असेल मी संकोच नाही तर आमच्याकडे तरी यावा. हा आपण देवी स्वरूप आम्ही तुमची आणि आमच्या खाली जसं मी सांगितलं ना आमच्या खाली देवी बसवलेली आहे. देवीचा फोटो आहे पण जी मजा येते ना ती खरंच मजा येते. पण काल जरा पावसाने हिरमोड केला कारण पाऊस एवढा होता आणि विजा एवढ्या कडकडतायत ना हो हो त्याच्यामुळे 10-10:30 वाजता जी सुरुवात केल्या ना तर शेवटी तो प्रोग्रामच कॅन्सल करूचो लागलो. जर म्हणजे असं आमच्या बिल्डिंग मधलं जर कोण लाईव्ह बघत असेल तर ते म्हणतील की बरोबर आहे खरोखरच आहे. काय पावसात मेल्या आज तरी पोरांची आधी परीक्षा चालू आहे. सुजित लिहित आहे आर यू मराठी हो आम्ही मराठी मालवणी कोकणी. ताई तुमचा आवाज येत नाही आहे. असं कसा आवाज येत नाही. ओके ओके मग माझा माईक चालू आहे द्या परत झालं चालू बघत रवा कोया लाईट गमता तर तुम्ही सांगा लाईट गेलीच त्या बघा नाही तर तुमचा जर माईक बंद पडत असेल तर मला सांगा नाही तर हा घ्या. आता आवाज येतोय का
मग मगाचं गाणं ऐकू केला नाही, आता सरोज बरोबर परत बोलते. परत परत एकदा हा, होऊन जाऊ दे. परत ह्याच्यामध्ये मी बोलते. तोपर्यंत तेल टाकते. तू ग दुर्गा, तू भवानी संसाराची संसाराची, तू ग जननी सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. आता गरब्याचं गाणं तुमका खायचं आवडतं ना, तर तुम्ही सांगा. म्हणजे ताई हिला तर नक्की म्हणेन, पण माझा याक फेवरेट गाणं तशी होत सगळीच हो, पण याक माका लय आवडता. कोणता? माका त्याचा अर्थ नाही माहिती हा, तर मी सांगते, गाते तुमका आधी. आता याक गाणं गायले पाठोपाठ किती गरब्याचं गाणं गाव तुम्ही आधी मी सांगा माका गा बाबासल्या. मला ते तुम्हाला माहितीये मला कुठलं गाणं आवडतं? देवीचं ते गाणं आहे ना, ते सगळ्यांनाच जास्त म्हणजे सगळ्यांनी ऐकलं असेल. ते अमिताभ बच्चन आणि रेखाचं गाणं आहे ना, ते नवरात्री मधलं. ते गाणं मला ऐकलं ना, की खरंच म्हणजे बोलतात ना, मला खूप बरं वाटतं आणि असं वाटतं खरंच देवीची कृपा होते आणि चमत्कार जो म्हणतात ना देवीचा, तो खरंच होतो. मने भावे जर आता येतो आवाज. ओके, ओके. स्नेहा वहिनी तुमचा आवाज ऐकू कमी येतो. आता तुम्ही जरा जोराने आता बोला. चालू झालाय माईक, मगाशी हा. येत नव्हता, पण आता चालू झालाय माईक. हा मगाशी चेक थोडं नाही वर केलं. लावते मी तो माईक आता, म्हणजे तुमचा आवाज जर कमी येत असत तर. कधी कधी टेक्निकल लाईव्ह मध्ये हो, कसं होता होता, पण तुम्ही सांगताच त्याबद्दल धन्यवाद. माझं जरासा आता cough ह्या जो आहे. गाणं बोलला ना, त्या गाणं खायचा माहितीये अमिताभ बच्चननी रेखाचा, हे नाम रे एकाने कमेंट केली ना सायली सायली राजनने हे नाम रे हा हे ना आणि सबसे संगीताने बडा पण लिहिलं तेरा नाम ओ ओ शेरो शेरो वाली ऊंचे डेरो वाली बिगड़े बना दे सारे काम राम रे. आणि ते खरंच आणि तो नवरात्रीचा तो ठेका धरलाय ना असं ते दांडियामध्ये ते जे गाणं आहे ना ते आजही एव्हरग्रीन म्हणतात ना ते गाणं लागलं आणि ते नवरात्रीमध्ये जो ज्याला नाचता येत नाही ना तो पण नाचेल आणि त्या हा गाण्यावर एक ठेका धरेल. त्या संतोषी माताचा मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. या सुद्धा गरब्याक गातात, नाचतेवेळी लावतात हा. हा ते पण गाणं. आता आपलं तेल तापलंय का बघूया. तेल तापलं की नाही बघण्यासाठी आपण जरासं असं पिठाचा गोळा घ्यायचा आणि डायरेक्ट पुरी टाकली तर काय होतं माहितीये वातूड होते. जर तेल तापलं चांगलं नसेल ना तर वातूड म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना पुरी कडक होते. तर आता जरासा मी तेलाचा गोळा टाकते. आज कसं आमच्याकडे तिसरं पर्सन नाहीये त्याच्यामुळे स्वतःला जवळ हो. लांब घेऊन कॅमेरा सगळ्या गोष्टी कसं मॅनेज दिसतंय कसं करायच्या. काय आवाजाचं ते तुम्ही सांगा. हा. आता तुम्ही आमचे तिसरे पर्सन. हा तुम्ही सांगा म्हणजे आम्ही तसं ते रेक्टिफाय करू. हेमलता लिहिताय तुम्ही कुठच्या आहात? हा आम्ही म्हणजे कणकवलीचे पण सध्या आम्ही विरार रहिवासी आहोत. विरार रहिवासी त्याच्यामुळे जसं आम्ही सांगितलं ना आमच्या विरारला रेड अलर्ट मध्ये घोषित केलं आणि खरंच आहे काल रात्री जो धुमाकूळ घातला ना सगळा प्रोग्राम पण कॅन्सल केला आणि हे होतं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होती लहान मुलांची ते पण कॅन्सल केला. आरती होईपर्यंत आरती सगळं झाली चांगलं होतं. 8:30 वाजता हा. आरती झाली, पण ते नंतर जेवून खाऊन पोरी का नटले पेटले आणि खाली उतरले आणि पावसांची विजेतो कडकडाट केला. बापरे धडाम धूम. माझा भार्गव बोलतो मम्मी हे काय म्हणते बॉम्ब फुटतायत बॉम्ब. तो पण घाबरला. आता हे बघा पुऱ्या मी तुम्हाला जवळ आणून दाखवते पुऱ्या आपसूक कशा फुगतात ते. थांबा जर फुगल्या नाही तर फुगली तुम्हाला फुगली माहितीये. फुगली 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 ही फुगली. बघा फुगल्या नाही तर तुम्हाला माहितीये तेलाने जर असं तेल असतं ना गरम तेल उडवायचं नाही तर डिप हा. करायची तिला. असं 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 तर असं छेडायचं. आता ही पहिलीच असल्यामुळे जरा काय म्हणतात ना, पहिलीच सगळा हा. माप. हा तर हेमंत लिहितायत हाय आकाश मोरे स्माइली काय बनवतात तर खीर पुरी नैवेद्य हे बघा कन्यापूजनसाठी इथे रव्याची खीर आहे इथे बनलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्या या पुऱ्या गरमागरम. सायली लिहिते इथे भांडुपला तर पाऊस कमीच होत नाहीये. आमच्या पण विरारला बघा आता तुम्हाला रात्रीपासून इलो आता थांबलोच नाही आता इथून असं दिसणार नाहीये बाहेर हा. जाळी लावल्यामुळे पण पाऊसच पाऊस आहे. पाऊसच नाही पाऊस रात्री चालू. सुरुवात केला ना तो थांबलोच नाही होय. आता ही आपली पहिली पुरी आपण काढून घेऊया. मिनी लिहिते वहिनी भाजी कशी केली आहे. भाजी अजून भाजी नाही केली आम्ही आता पहिलीच सुरुवात खीरपुरी पासून झालेली आहे. भाजीला वेळ आहे आणि भाजी नाही करत आहोत आणि हा. पण करायची असेल तर तुम्ही चण्याची भाजी करा. हा फक्त त्याच्यात हे कांदा बघा. लसूण ही आपली पुरी मस्त फुगली आहे. गुलाबी होईपर्यंत जास्त काही हिला लालसर करायचं नाहीये. बदामी रंगावर हेमंत लिहितायत म्हणजे तुमका मालवणी भाषा येत आहा ना. होय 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 मालवणी महाराजा. भाषा. होय दशावतार पिक्चर बघितलात की नाही ते सांगा. हे बघा आता आपले
पुऱ्या अशा एक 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 करून फुगतायत स्वतःहूनच. आपल्याला जास्त काय करायची गरज नाही. आता जशी जशी पुरी थोडीशी लालसर रंगावर आली ना की आपण काढून घेऊया. आणि आम्ही करतो खीर आणि पुरी फक्त 6 चमच्या रव्यामध्ये 5 वाटी पाणी, 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध अशी खीर केलेली आहे, रव्याची खीर. आणि पुरीसाठी सुद्धा आम्ही रवा वापरला 1 वाटी, तो भिजत ठेवला होता आम्ही. आता हे बघा, आता ही गेली अशा प्रकारे गरम तेलात. आता बघा स्वतःहून कशा ह्या नरम खुसखुशीत आणि फुगणाऱ्या पुऱ्या. आणि ती खीर आणि पुरी आम्ही कशासाठी करतोय तर अष्टमी नवमीला कुमारिकांचं कन्यापूजन. पूजन करावं लागतं, त्यामुळे ती त्यांना हा प्रसाद म्हणून द्यावा लागतो, त्यांना देवी स्वरूप मानून. वरती आमचा आभाळ घडघडता, चांगला गाजता, आईच्या भाषेत गाजता. गाजता काय गो, मी बोले फटफटी वाजली तरी म्हणता गाजता काय गो. तर गाजता आता तर खरा खरा गाजता. आणि ती खालीच गेली या आरतीसाठी. हा, आणि ही रेसिपी बेबी लिहिता इझी 5 मिनिट्स रेसिपी. हो हो हो, म्हणजे गरमागरम तिथे मुली बसलेल्या असतील तेव्हा गरमागरम पुऱ्या तुम्ही सगळ्या तळा. मुली येत असतील ना हळूहळू तर तिथे तुमचं होऊ शकतं. हा, अशा प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या आता मी तुम्हाला दाखवल्या. नंतर दाखवते की ह्या कशा, म्हणजे कसं कॅमेरा धरून मला जमत नव्हतं म्हणून म्हटलं थोडं ठेवते. आणि काय लिहिते, तुम्ही कसे आहात, प्रियांका लिहिते. आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात. तसं थोडं गडगडतंय पावसामुळे, तब्येत नरम वर खाली नरम वर खाली काय काय चालू आहे. पण आता करणार काय, हा पाऊस जाता जात नाही. आता देवीलाच आवाहन करावं लागेल की बाबा बस झाला पाऊस आला, आता जरा काय म्हणतात ते थंडी येऊ दे. नाही तर ऑक्टोबरची हीट म्हणतात ना, ऑक्टोबर मंथ आलेलाच आहे. वायच उघडान दे, हा, उघडान दे, वायच उघडान दे. नुसतं आपलं पावसाने धुमाकूळ घातल्या ना, त्यांनी ठरवल्यानं सायली लिहिते 2 दिवस सांगितले आहे अतिवृष्टी होणार आहे. हा, हो. ते तर बरोबर आहे. रेड अलर्ट मध्ये आपला जिल्हा घोषित झाला काय आहे, माहिती पालघर. गो 2 दिवस करता की किती दिवस धुमाकूळ घालता तो. काय किती माहिती. शेतीचा नुकसान केल्या ना या वर्षी, तर भरपूर महागाई होतली आहे. खूप तशी खूप. दरवर्षी असतात, पण आता पावसाचा निमित्त आणखीनच. मिनी समीर लिहित आहे, वहिनी तुम्ही चांगले जेवण करता, थँक्यू थँक्यू. आणि लाईव्ह ला दाखवल्यानंतर तुम्हाला विश्वास पण होतो. नाहीतर एरवी कसं रेसिपी करता करता तुम्हाला कळत नाही ना, त्याच्यामुळे लाईव्ह रेसिपी मध्ये तुम्हाला अंदाज पण कळतो आणि नेमक्या कशा पुऱ्या म्हणजे आणि फुगतात सगळं किंवा तुमच्या काय होतं. समोरच होतंय. हा, हे बघा सगळ्या एकूण एक पुऱ्या फुगतायत, त्यानंतर परत तुम्हाला दाखवते. आणि इथे मी काढून ठेवल्यात सगळ्या तुमच्या हा. म्हणजे समोरच साहित्य पण सगळं हे तुमच्या समोरच लाईव्ह होत असतं. आणि मी ह्या वेळेला कापते, नाहीतर तुम्ही छोटे छोटे गोळे करून वाटू शकता किंवा तुमच्या सायली लिहिते गावी पण जास्त पाऊस. हा, हो हो होय हो, होय, असं आमचे असं. हे गेले आहेत गावी, हो, त्यांना मी रात्रीच सांगत होती. आमचे पण गेलेत. तिन्ही आमचे जेंट्स आहेत ना घरातले मालक, ते सगळे गेलेत गावी. नम्रता लिहिते तुम्ही बघितलास दशावतार. होय होय होय, आता मी मगाशी बोलणार होते. दशावतार पिक्चर मी बघलाय, कोकणातलोच हा, आपल्या कोकणाविषयीचोच हा. तर तो जो विषय आहे तो तुम्ही बघा, कारण सस्पेन्स जर खोलला तर तुम्ही तो दशावतार पिक्चर बघूच्यात नाही. पण बघण्यालायकीच हा, आवर्जून तुम्ही खरंच म्हणजे बोलतात ना जाऊन बघा थिएटर मध्ये. असं प्रायरेटेड बघू नका, इकडे तिकडे लीक झालेलं नको बघू. जी मजा थिएटर मध्ये बघण्याची आहे ना दशावतार, आणि जे दिलीप प्रभावळकर सरांनी जो अभिनय केला आहे ना, त्यातला एक सीन आहे, तो सीन बघितल्यानंतर ना मीच घाबरले. अंगावर काटो येतात. आता तो सीन जर तुमका बघूचो आहात ना, त्याच्यासाठी तुमका तो पिक्चर बघूचो लागतो पूर्ण. बेल आणि वाजली. त्याच्यानंतर जो सामाजिक मेसेज दिलो हा कोकणातल्या विषयी, तो सुद्धा बेल तुमका नाही जर मारायची. म्हणजे बघूचो आहात ना, त्याच्यासाठी तुम्ही खरंच दशावतार मूवी बघा. आता वाटतं आरती संपली म्हणून आमची हा, आता चिल्लर आमचे पिल्लर येतात. हा एक एक येत. एक एक येऊ लागली आहेत. हा, आणि तो पण पाऊस काय थांबलो नाही. आरती संपली पण पाऊस नाही थांबलो. तुम्ही बघितलात हो, सांगितलं ना, पण मूवीची स्टोरी नाही सांगायचंय की कसं, पण मूवी खरंच खूप छान हा. आता हे बघा आपले एक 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 पुरे असे फुगत होते बघा, गोल गोल गरगरीत. आणि आता काय करूची पण गरज नाही लागली हा. तुम्ही म्हणशात की तेल बाबा नाही, काय नाही, हा. मीठ पण नाही, मीठ घालत नाही असं मी वाचलं होतं आणि ऐकलं होतंय, तर म्हटलं आपण मीठ नको घालूया. हा, आता म्हणून मी हे खिरीत सुद्धा वाईस मीठ टाकतात, तर आपण नाही घातले आणि पुरीत सुद्धा नाही. अशा प्रकार. ऐक आणि तुमकाच आता तुम्ही म्हणसाल मस्त या भाजीत काय करायचं, तर उपासाचा मीठ घालता, ता घातलास तर चालत. आणि बटाट्याची भाजी तर खूप छान लागतात आणि मुलं आवर्जून खातात. त्याच्यामुळे असं म्हणजे अशाच गोष्टी द्यायच्या ज्या मुलांना आवडतात. आता हे बघा एक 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 पुऱ्या आपल्या अशा फुगतायत.
कोणी विचारले काय मागचा खायचा आवडता गाणं गरब्याचा? नाही कोणी नाही गुजराती गाणं आता. अजूनपर्यंत तरी कोणी नाही विचारलंय. चला आता तुम्ही बोलून टाका गुजराती गाणं. नाही विचारा दे, मी पण वाट बघतोय. माझा अजून आवडता तळूचे. सगळ्यांनी ओळख म्हणजे एवढं फेमस आहे की सगळ्यांनी खाली 2-4 जण नाही माझा आवडता गाणं म्हणजे तर फेमस हा पण तर गुजराती गाणं आणि त्या आवडतात असं ऐकतच राहावं वाटतं. इले आमची हा. आरतीवाले इले आरती म्हणतच इले होत. थांब ये कोण आता जॉईन झालं असेल त्यांना सांगते मी, आम्ही आज कन्यापूजनसाठी खीर आणि पुरी करतोय. जसं आम्ही आधी दाखवलं साहित्य, आधी खीर करून घेतली आणि खीर जशी उकळत आली तसं आम्ही पुऱ्याचं पीठ मळायला घेतलं आणि प्रत्येक पुरी अशी छान फुलते आहे ना बघा. एक दिवस तुम्ही अशी भिजत रवा घाला आणि पुरी बघा सुंदर दिसते सुद्धा आणि फुगते सुद्धा. तशा नुसत्या साध्या गव्हाच्या पिठाच्या सुद्धा फुगतात. तर तुम्ही रवा भिजत घालायला विसरला असाल तर तुम्ही असा 2-3 चमचे रवा सुका घातलात तरी चालेल, पण ते मीठ तुम्हाला तिंबवावं लागेल. तिंबवला तर छानच येतं, पण मी हे न तिंबवता केलेलं आहे बघा. लगेच भिजलेला रवा घातला आणि पीठ मळून लगेच मी पुऱ्या करायला घेतल्या. आणि आपल्या गोड रव्याची खीर केली आपण. तशी तांदळाची पण खीर करतात, पण आपण रव्याची झटपट होते ना, पटकन होते. करतात, पायसम बनवतात, पायासन ते बनवतात. त्याची सुद्धा म्हणजे ती साबू तांदळा करतात. बाकी आणखीन कुठल्या ना कुठल्या पदार्थाची करतात. पण खीर आणि पुरी हा नैवेद्य असतो आणि त्याच्यावर चण्याचं हे कारण असं म्हणतात देवीला नैवेद्य दाखवायचा तर चण्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणतात ना छोले पुरी. तुम्हाला असं काही नाही की तुम्हाला नाही छोले खायचे किंवा लाल चणे, तर तुम्ही बटाट्याची सुद्धा पुरी बरोबर भाजी देऊ शकता. ती पण छान लागते, बटाटा आणि पुरीचं कॉम्बिनेशन. आणि गोड म्हटलं तर तुम्ही गुलाबजामुन देऊ शकता, तुमच्या आवडी निवडीवर आहे तुम्हाला काय द्यायचं आहे मेनू तो. पण आपण आपलं कॉमन जे देतात ना त्याच्यानुसार आपण मेन्यू ठरवलाय. तर आता आपल्या बघा पुऱ्या अशा मस्त टम अशा फुगून झाल्यात. आता गाणं सांगाच, किती वेळ बघा पुरी फुगलेली राहिलेली, एकावर एक टाकल्या तरी आता जागा होत नाही. आता ती दुसऱ्या चपातीच्या डब्यात ठेव आता ती. उगाच आपली हय ते पडलेली नको, ती बाजूकच ठेव. नाही तर हे बघा आता तुम्हाला दाखवते की पुऱ्या आपल्या कशा गोल गरगरीत मस्त फुगल्या. हे बघा आता ह्याचा हय पण बघा आणि हय पण बघा सोडतोय मी. आणि आता बघा फुगून येतली. हा बोलव. हा ही बघा आपसूक फुगली. मी हे बघा इथे कॅमेरामध्ये फोटो काढून घेते. दोन्ही पुऱ्या सोडल्या त्या फुगल्या आहेत. आता अशा प्रकारे आपली कन्या आली आहे. तर आता ह्या होऊ दे पुऱ्या, मग तुम्हाला दाखवतो कन्यापूजनचं सविस्तर, म्हणजे तुम्ही कसं करू शकता ते. एकीलाच बोलवलं, जसं मी तुम्हाला सांगितलं ना, जर 9 भेटत नसतील तर मग तुम्ही एकीला बोलून सुद्धा पूजा करू शकता. आता ह्या उरलेल्या मी ह्याच्यामध्ये सांगते. आबोलीची वेणी छान दिसते, मी बघत गजरू मॅचिंग. आज ऑरेंज कलर तर ऑरेंजच गजरू. तसे वेणी होते माझ्याकडे, देवीचे वेणी आणल्या नव्हते, आईने दिल्या नव्हते, तर पण मी बोलले ऑरेंज कलरच तर ऑरेंज कलर. आणि खरी आबोली नाही आहे ती, खोटी आहे पण मस्त गमता. खरं आता मिळता बाबा, पावसा पाण्याचे नाही फुला गावली तो खय जातला, तर असे घेऊन ठेवा. आता बाजारात छान छान येतं. आता मी आणि मला फुलांची आवड भारी आहे. आता साधा गुलाब जरी घाला तरी मी घालायचे. शेवताचा फुलात दांडो गावलं की मी टोकलंय लगेच अस्टर सारख्या. आता मी चपातीचा डब्बा घेऊन आली आणि म्हटलं आता पुढचं हे वहिनी चांगले जेवण कर. तर झाला, कमेंट वाचली. जर कुणाची कमेंट वाचायची राहिली असेल तर तुम्ही परत एकदा करा. बाय पण गोल आणि पुरी पण गोल. होय बाय पण गोल आणि पुरी पण गोल. किती वेळ फुगलेली रवली आहे ती बघा. ही बघा एकावर एक होत तरी पण मस्त फुगलेली रवली आहे. काढताय आपल्या अशा मस्त गोल गरगरीत. गोल गरगरीत पुऱ्या. आणि खूप वेळ, आता तुम्ही बघा लाईव्ह आता जवळजवळ 1 तासाच्या वर झालाय तरी पण त्या पुऱ्या अशाच फुगून राहिलेल्या आहेत. आता आपल्या बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात.
आता बस झाल्या ना एवढ्या. आता ते आता सगळेच करूया आमका होती. हा ते तर आहे, हा पण तोपर्यंत लाईव्ह वर बडबड करावी लागेल नाही म्हणून नाही म्हटलं. हो तोपर्यंत गाणं ना गोंधळ असतात ना देवीचे घालतात ते ता गाणं. आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला गांबे गोंधळाला ही ये. लिहिते, नेहा लिहिते, पुऱ्या मस्त दिसतायत, खरंच पुऱ्या छान दिसतायत, तुमच्या समोरच आहेत. आणि तो गेल्या वर्षी जो मूवी रिलीज झालेली ना मराठी, त्यांचं गाणं 1-2 वर्ष गाजवलं. ते कुठला मूवी तो आनंद दिघे साहेबांचा मूवी होती ना, काय त्याचं नाव होतं, आणि त्याच्यामध्ये ते गाणं आहे देवीचं. आता मला ना ते तोंडावर म्हणजे बोलतात ना आहे लक्षात, पण ते तोंडावर येत नाहीये. ते पण गाणं, ते ठाण्याची टेंबादेवीचं देवी आहे ना, त्याच्यावरून ते गाणं होतं बघा, ते मूवी मधलं. या शब्द दोन शब्द हा, मला सांगितलंस आता तर माझा आठवत नाही कळत नाही तर आठवत नाही, पण तसा मला माझा गाणं आठवतंय. येतं हा. ओळखू पण आधी याच हा. तरी कडवा माहिती असा वया तर मी गाणं बोलतले बिंदास. आता ते माझ्या म्हणजे बोलतात ना ह्याच्यात येत नाहीये, तोंडावर येत नाहीये. थांबा, तरी पण मी ते तुमका आठवलं तर खाली सांगा खाली तोपर्यंत. कमेंट करा. वहिनी गावी का नाही गेलात? होय मी होय गेलेली या वर्षी गणपतीला, त्यांची मुलीची नाही, 9वी नाही. 10वी आहे ना. हा आणि दसऱ्यात जातात देव आपले उठतात ना तेव्हा हा. जाऊ पाहिजे. दसऱ्यात एक मजा असते. आणि जाता जाता तुमका एक सांगतोय, दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाना कित्या वाटतात तुमका माहिती असतात तर ते तुम्ही आता सांगा. दसऱ्याच्या लाईव्ह व्हिडिओ मध्ये तुम्ही त्याचं हा उत्तर द्या. मी तुमका आता प्रश्न विचारून ठेवलाय आणि तुमका जर नाही इला तर त्या दिवशी मी तुमका सांगेन दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाना म्हणजे त्याका सोना म्हणून कित्या वाटतात ता. ओके, महादेव लिहितायत, वहिनी पुरी पण भारी आणि तुमचा आवाज पण लय भारी. कढई मधल्या तेलामध्ये मीठ टाकले तर पुरीला अजिबात चिकटत नाही म्हणतात. हा, ती हा. टीप आम्ही बोललेलो, पण आता दाखवता दाखवता राहून गेलं. नाही पण आम्ही हा. सांगितलं ना मीठ आम्ही वापरणार वापरणार नाही. हा. त्यामुळे आम्ही टाकलं नाही. टाकलं तरी नाही. पण पुरीला नाही चिटकलंय, सुक्या हा. झाल्यात. मी जवळ घेऊन दाखवते नंतर तुम्हाला. दाखव. हा, हे बघा, पुऱ्यांना हे मीठ बघा नाहीये पुऱ्यांना जरा पण तेल नाहीये, आणि रव्याचा जो खुसखुशीतपणा आलाय तो आलाय. अजिबात तेल नाहीये. कोणती रेसिपी करताय असं प्रदीप परब लिहितायत. होय होय मी हा. सांगते तुम्हाला. रव्याची खीर कन्यापूजनसाठी, रव्याची खीर आणि पुरी, खीर पुरी कन्यापूजनसाठी नैवेद्य, अष्टमी आणि नवमीचा नैवेद्य. सुहासिनी राहते लिहिते, काय बनवतात? आता ते उत्तर दिलं. हा. जो अष्टमीसाठीचा नैवेद्य असतो ना, म्हणजे आपण कन्यापूजनसाठी, कन्यापूजन हो. जे करतो, देवी रूपाने आपण लहान मुलींची पूजा करतो आणि म्हणतात ना देवीचा आशीर्वाद आपल्याला कोणत्या रूपात मिळावा, तर लहान मुलींच्या रूपामध्ये त्या आपल्या सोबत. कन्यापूजनला हा तुम्ही हे सुद्धा खीरपुरीचा नैवेद्य सुद्धा देऊ शकता. अगदी जर खाण्याजोगत असतील तर चण्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी सुद्धा देऊ शकता पुऱ्यांसोबत. आणि खीर सुद्धा गोड म्हणून खीर द्यावी, कारण खिरीमध्ये अन्नपूर्ण असतं पूर्ण, हा, म्हणून खीर द्यावी. दूध, ड्रायफ्रुट्स वगैरे सगळ्या गोष्टी येतात, त्याच्यामध्ये साखर येते, त्याच्यामुळे खीर देतात. आणि असं म्हणतात ना मुली थोड्या कंटाळतात पण, कारण अष्टमी आणि नवमीला बरेच जण बऱ्याच ठिकाणी सोनम माझा बारक्या होता तेव्हा म्हणा आहे पोट भरला आणि मम्मी घरी अजिबात फोर्स करू नको जेवायला, अजिबात फोर्स करू नको. त्यांचं पोट एवढं भरतं की त्यांना कंटाळा येतो. त्याच्यामुळे अशाच गोष्टी बनवाव्या ज्यांना, कारण सगळीच करतात ना, मग खय काय ते पोरी जेवतले. 2-2 पुरी खाल्या प्रत्येकाच्या घरी तरी झालं ना पोट जाम. हा, सीमा लिहिते, तुम्ही कुठले परब? आम्ही कणकवलीचे श्रावणगाव, कणकवलीमध्ये श्रावणगाव म्हणून आहात, त्यातले परब आम्ही. कन्यापूजन कधी करतात असेल? नेहा लिहिते का अष्टमी आणि नवमीला, ज्यांना अष्टमीला शक्य नाही ते लोक नवमीला करतात, पण ह्या 2 दिवशी कन्यापूजन करतात. आणि करावं, ते सुख समृद्धी शांती तुमच्या घरामध्ये नांदते आणि देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. असा तर आशीर्वाद सदैव असतो, पण कन्याच्या रूपाने ज्या मुली येतात ना त्यांच्या रूपाने तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि आपल्याच एक समाधान असतं मनाचं की बाबा हा मी केलं, मी उपवास केला तर कन्यापूजन केलं, ते सार्थकी लागतं. पण हा, त्याच्यामुळे करावं. जर तुमच्याकडे मुली मिळत असतील आवर्जून तर तुम्ही देऊ शकता, नाही तर काय स्वतः तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य देवासमोर ठेवून सुद्धा स्वतः तो अर्पण करू शकता. कारण मुली, जसं मी म्हणाले ना, सगळीचकडे मिळतील असं काही गरजेचं नाहीये. काय काय ठिकाणी तर मुली नसतात पण, छोट्या मुली. त्याच्यामुळे कसं होतं, मग ते म्हणतात अरे आम्ही कन्यापूजन नाही केलं तर आमचा उपास आणि असं काही नाहीये.
त्या तुम्हाला जर सवाशीण मिळत असेल, ती जर येत असेल, तर तिला सुद्धा तुम्ही असं भरपेट जेवण आणि एक शृंगाराचा वस्तू देऊन हा तसंही अगदीच जर तुम्हाला मुली मिळत नसतील तर नसतील तर हा हा सवाशीण जर असेल तर तुमच्या घरात वगैरे जाऊ असेल किंवा सासू असेल, तुम्ही जर करत असाल सून असेल तरी करू शकता. अरे थांबा, पाणी कुठून आलं. तेलाजवळ काम करताना ना जरा हो. सांभाळूनच करायचं असतं, कारण दोघी दोघी करतात तेव्हा जास्त स्वतःला पण सांभाळायचं आणि बाजूच्याला पण सांभाळून आता आपल्या घ्यायचं असतं. पुरीचा शेवट झाला, उरलेलं कापणी आहे त्याची हा. मी आता अशीच पुरी लाटून घेते. थोडीशी मोठी होईल ती, पण झाला आपल्या नम्रताने थोडी मोठी लिहिलंय, कन्यापूजन कधी तुम्ही त्या रूमच्या चेवच्या ऋती मला काय कळत नाही. म्हटलास बघा ना गाणं हा जमनाबाईचा, काय मला कळलं नाही. मला काही कमेंटच नाही कळली. मला काही कमेंटच नाही कळली. परत एकदा मोठी आहे. करा ताईंनी ती कमेंट. आणि आज आम्ही जर आता जॉईन झाले असते तर मी सांगते, आज आम्ही कन्यापूजनसाठी अष्टमी नवमीच्या आम्ही खीरपुरी करतोय. खीर आम्ही रव्याची केलेली आहे. 6 चमचे फक्त रवा घेतलेला, त्याला 5 वाटी पाणी, 1 वाटी दूध, 1 वाटी काय साखर. झालं काय झालं आमचे बटूक महाराज आता रडायला लागले कन्याचं. हा, काय झोप आली. चला आता आपल्याला फक्त पूजन दाखवायचंय, मग आपलं रेसिपी अशा प्रकारे संपुष्टात आहे. शेवटचं हा. बघ, पुऱ्या बघ कशा फुगल्या भार्गव. हा, मस्त झाली आता पुरी. आता रडायची नाही, शेवटची पण पुरी रडायची झाली. मी हे गॅस बघ. बंद केली. आता ती पुरी थोडी अशीच राहिली, कारण तिला जरा म्हणजे बोलतात ना, त्यांनी असं दाब देऊन वगैरे नाही. शेवटची आणि पहिल्या पुरीला माप असतं. बाकीच्या पुऱ्या बघा किती वेळ फुगलेल्या आहेत आणि त्या तेलकट नाही आहेत. जरा दाखवू शकता. थांबा. मी का ओके, काढते? ऋतुमनी सोहळ्यामधलं गाणं म्हणताय. ओके, ऋतुमनी सोहळ्यामध्ये तुम्ही जे गाणं म्हटलेलं ते बघा, अजिबात तेल नाहीये. तुम्हाला गमत असेल की तेल पुरीला दिसत नाहीये. हा अजिबात सुकी संसरीत आणि बराच वेळ फुगलेली. असं हे रवो भिजत घाला आणि एकदा ही अशी पुरी करून बघा. तेल तर अजिबात दिसत नाहीये कोणत्याच नाही पुरीला. आता खाली तळाला जर गेलं असेल, आता ही एकदम पहिली तळलेली, हिला पण बघा अजिबात तेल नाहीत गमत. गमला तर खाली कमेंट मध्ये सांगा, लाईव्ह मध्ये सांगा. आता त्याला फोडून दाखवा ती पुरी. तर पुरी आहे काय फोडायची, हा. आपण नैवेद्य दाखवणार ना, त्या देऊया मग तेव्हा हा हा दाखवूया. हा तेव्हा दाखवूया. हा. आता ती आलेली आहे. चला, अशा प्रकारे आपण तिला आता बसायला हा. आसन वगैरे देऊया. लाईट वगैरे इथेच घेऊया ना. हा, इथे घेऊया, नाहीतर बाहेर पाहिजे तर बाहेर घे, नाहीतर होय काय बसवतेलं. इथे का बसूया ना खाली. ठीक आहे. हा हा, आता आमचं लाईट मॅन येईल लाईट घेऊ. हे बघा, ह्याला हे लाईव्ह मध्ये यायचंच असतं आणि मध्ये मध्ये काहीतरी करायचंच असतं. त्याच्यासाठी त्याला कितीतरी वेळ तरी आपण खाली ठेवलेलं आहे बघा. त्याच्यानंतरचा हा पसारा थोडासा तो आपल्याला तो साफ करावाच लागतो. आणि आपली कन्या पण वाट बघते. आता आपण दाखवूया कन्यापूजन. अशी झालेली आहे गरमागरम. नैवेद्य दाखवा तुम्ही देवीला. आणि आता तू एका ह्याच्यामध्ये त्या द्रोणात आणि वाटीत खीर दे. पहिले तिचे पाय धुवायचे असतात ना. हा, तिका बाथरूम मध्ये ने. पायावर फक्त एक तांब्या पाणी हे पकडा, घालायचं. मी तिला घेते. हा पडला आहे. मी काच म्हणते काय फरक लागता. हा, ताई तू मला खूप आवडते, आशा लिहिते. ओके, धन्यवाद, मला गाणं धन्यवाद. मग ते ऋतुमनी सोहळ्यामधलं गाणं हो. ते ऋतुमनी सोहळ्यामध्ये तुम्ही कुठलं गाणं म्हणालेलात? हा, ते सोनमच्या ऋतुमानी सोहळ्यातलं ना. हा, सोनमच्या. हा, ते गाणं. अच्छा, ते कुठलं? गाणं. हा, ते कुठलं गाणं होतं? जन्म बाईचा बाईचा, बोला. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. हा, ते गाणं खूप छान आहे. माहुली होती झाली मोठी, मोहरे काया. नको ना भार्गव, डोळ्यावर मारतो. चला, आता तिला मी बोलवते. पकडा जरा. तिला मी बोलवते. इथेच काय, थांबा, हॉल मध्ये थांबा. मी तोपर्यंत तुम्ही आमचे पुरे बघत राहा आणि मी गाणं बोलते. 2 मिनिट. हे घे भार्गव, लाईट का घालवली? भार्गव, असं नाही करायचं. भार्गव तू शाना आहे ना. शाना भार्गव, शाना. भार्गव आमचा शाना आहे. आता आमचं असं लाईव्ह झालेलं आहे भार्गव. आता तुम्ही बाजूला व्हा. आता त्या दीदीला आपण आली आहे ना, इथे बाहेरच या. देवी स्वरूप आपली दीदी आलेली आहे ना. आता तिच्या बघ, मम्मी पायावर पाणी देते. तू बघ जा तिला टॉवेल दे. जा भार्गव, तिला टॉवेल द्यायचा. ती देवी स्वरूप आलेली आहे ना. आम्ही उतरवते. हा, ते पळेल ना.
जा त्या दीदीला टॉवेल द्यायचं, पाय पुसायला, हात पाय पुसायला. या आता आपण गप्पा इथून करूया, सुरुवात जय जय करूया. आता आपण इथून सुरुवात करूया. चला दाखवूया कसं केलं जातं खीर पुरीचा नैवेद्य. नंतर तिच्या पाय धुण्यासाठी आता आपण एक ताटच घेऊया, म्हणजे त्याच्यात परत तिला बाथरूम मध्ये नको. अंगठ्यांवर 2 थेंब पाणी ओतायचं. चला ही आमचे पुरे आणि ह्या पुरींच्या खाली होत आमचे खीर. खीर. ही बघा रव्याची चला आता दाटसर बाहेर खीर. घेऊन या. ही बघा मस्त दाटसर झाली. बघ. फक्त 6 चमचे रव्यातूनच हा, झालेली हे आहे. टॉवेल नको बाळा, मी आता घेऊन कोण आले. जॉईन झाला असं त्यांना पण सांगते, आज आम्ही कन्यापूजनसाठी रव्याची खीर आणि हे, हा, हेच गरमागरम घेऊया, पुरे चालेल, केलेले आहोत. हे चल. कन्यापूजन नवमी आणि अष्टमीला करतात, ते तुम्हीही करू शकता आणि नैवेद्य दाखवू शकता. चला आता तिकडे बाहेर घेऊया. वाढून नैवेद्य इथेच वाढताय का? हा मी डिश मधून घेऊन येते, तू हा, तोपर्यंत तिथे चला. लाव आणि हे कर. चल चल तिला चल घेऊन भार्गव. येते. या ही बघा, ही आपली नाव सांग. रौद्रवी. पूर्ण नाव सांग. रौद्रवी. हा आता पाय पुढे कर. ह्याच्या डिश मध्येच आपण हिचे पहिले पाय धुवूया थोडे थोडे. हा हे बघा जरा जरासे पाय धुवून घेऊया आणि त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचा थोडं थोडं, आणि त्याच्यानंतर टॉवेलने आपण पुसून घ्यायचं. आता रौद्रवीसाठी आपण काय आणणार आहोत? खीरपुरीचा नैवेद्य. काकीने तयार केला का बघ भार्गव. थांबा आता हे उचलते हा बाळा. केला ना? हा थांबा आता जरा वेळ बसा, मी आले. हा झालं. हा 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 भार्गवला पण आमच्या खीर हवी आहे, तर भार्गव आणि दुर्वांगला पण बसवतो. हे बघा. थांब थांब भार्गव, मध्ये पाय अडकेल बाळा. हे बघा. आम्ही आंब्याचे गोधडी आम्या. चल. आताच बोलले गाणं ताच लागला खाली हा. आरती चालू चला. झाल्यावर. आता ही बघा आपली बापू हात धुतले तू? रौद्रवी. हा हात धुवून घे नाही तर. हात धुतले ना. हा चल आता ही खायची असते, खाऊन दाखव. आणि कशी झाली ती पण सांगा. पुऱ्या बघा आपल्या फुगलेल्या आहेत अशा छानू छानू. भार्गव कोण आहे ही? हा देवी आई, दीदी, देवी आई देवी बोलायचं. आई. हा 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 आंब्याचे गोधडी कसं झालंय? आंब्याचे गोधडी. आवडलं तुला? हा आवडीने खा. सोनम कुठे आहे लिहिलंय. सोनम क्लासला गेली आहे. कॅमेरा कुठे आहे तर कॅमेरा फिरत होता. भार्गव खूप मस्ती करतो वाटतं. हो ते तर खरंच आहे. हा बघा मागे पण त्याची मस्ती चालू आहे. आता ते कॅमेरा फिरवायला देत नाहीये. इकडे या, समोर या, समोर या. आता आम्ही तिला देण्यासाठी हा डब्बा घेतला, कारण आता टिफिनला तिला लागेल. त्याच्यानंतर हे केळं घेतलं आणि ते हळदी कुंकूचं भांड आहे. आता पैसे तिला आम्ही देणार की नाही देणार? नाही बोलते. भांड दिलं ना, त्याच्यामुळे आपण हे नाही. आणि आता हे पूर्ण खीर ती खाणार आहे आवडीने. आणि भार्गव पण तिच्या बाजूला बसतोय. काकीकडनं घेऊन ये. नाही हा चला अशा प्रकारे आता तिला खाऊ दे, नाही तर जास्त वेळ कॅमेरा ठेवला तर बिचारी लाजेल. आता आपण काय करूया? निरोप घेऊया. हा निरोप घेऊया. चला पाणी आणतंय. हा चला. आता अशा प्रकारे हे बघा आपलं आता हे महालक्ष्मी संपलेलं आहे. आता बाय बाय करूया. चला उदो तर दे जा दीदीला पाणी. हे बघा देवी आईला पाणी द्या. दे दीदीला पाणी द्या. हा दे. हा ठेव. थँक्यू बोला. हा बघा देवी आई तुम्हाला थँक्यू म्हणाली. हा आता चला. आता अशा प्रकारे आपण आता क्लोजिंग करून घेऊया. जवळजवळ 1 तास आपल्याला लागला. चला. तशी खीरपुरी पटकन होते, तरी पण आता म्हणतात ना गोंधळ जरा दोघाच होणार ना, तिसरे तुम्ही मॅनेज करणार. त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आज आम्ही केलं अष्टमी नवमीला कन्यापूजनसाठी खीर आणि पुरी रव्याची खीर. रेसिपी परत जाऊन बघायची नसा तर शॉर्टकट मध्ये सांगताय. 6 चमचे रव, 5 वाटी पाणी, 1 वाटी दूध, 1 वाटी साखर ढवळायची. झाली खीर. आणि पीठ मळते वेळी रव भिजत जाते, त्यामुळे पुरी जास्त वेळ फुगून राहिलेली आणि बिना तेलाची झालेली आहे. मस्त फुगलेली. हा हा आता आमच्या बटूक महाराजांका पण वया म्हणतात ना, 7 कन्या 9 कन्यावर 1 महाराज ठेवतात. भैरव. भैरव बटूकचा वेगळा अर्थ वेगळा होतो. काय पाहिजे तुला?
हे घ्या. भैरवला लाईट हा. वैया हा काना काना आठो काना असता 7 जणी असतील तर हा आता भैरव काय ठेवतात ते मला माहिती नाही, पण एक माझी मारवाडी मैत्रीण आहे ना, ती बोलली गेल्या वर्षी भार्गवला बोलवायला आली. मी म्हटलं अरे कन्यापूजन में लड़के का क्या काम है, उसमें तो लड़कियां ही चलती है ना. तर ती बोलली नाही, एक भैरव चाहिए होता है और 9 देविया चाहिए होती है, म्हणून तिने भार्गवला घेऊन गेलेली. चला अशा प्रकारे आता आपला हा व्हिडिओ समाप्त झालेला आहे. काय लिहिलं, तात्याची रांगोळी काढा, तिला गजरा दाखवा. हो आता ते पूर्ण प्रोसेस दाखवता येणार नाही, कारण खूप वेळ होईल. ती आरामात खाते आहे ना, त्याच्यामुळे परत आपल्याला अर्धा तास थांबावं लागेल. तिला आवर्जून खाऊ दे. बरोबर आहे. रांगोळी हा. आधीच काढायला हवी हा. होती आणि गजरा ठेवतो आम्ही, ठेवतो, हा. फुल ठेवतो. गजरा काय ती माळणार माळणार नाही. हा तर ते आम्ही करू, ते आम्ही नक्की करतो उद्या. आज आम्ही फक्त तुम्हाला सांगितल्याबद्दल धन्यवाद. हा चला आता अशा प्रकारे आपण आता बाय बाय करूया आणि पुढच्या लाईव्ह साठी बघूया. आता दसऱ्याचा जर वेळ मिळाला तर दसऱ्याची निरोप घेतो आता. आज्ञा असावी, चुकले आमचे काही काही तर क्षमा क्षमा असावी. चला बाय बाय.